ओके, चला मग आपण पुढचं राईड आपण चालू करू. ओके. थंडी यार, सिरियसली यार, गार वातावरण आहे आणि मला आजारी नाही पडायचं आहे. त्यासाठी मी घातलेलं आहे रेनकोटवरनं. तेवढं पण गार नाही आहे, बट साले इंडिकेटर लावायचं ना. ठीक आहे, तर आपण आपण आता एक्सप्लोअर करणार आहे घाट. ओके, आय डोंट नो घाटसाठी कुठे टर्न घ्यायचं आहे. एक मिनिट, इथं कोणाला तर विचारू आपण. घाट कुठे लागतो? इकडं काय? इकडं ना. ओके, काय यार, आको से इशारा कर रहे हैं यार. अरे तो वरती पण जाता येते यार, इथं स्टेअर्स दिलेले आहेत वरती जायला. पाहू, इथून कसलं जबरदस्त व्ह्यू येईल. आय एम नॉट शुअर की ते अलाव करतात का नाही करतात यार. आपण येताना ना इथं थांबून आपण इथं थोडे फोटोशूट्स घेऊ. हो, मी एवढा सगळा मस्त व्ह्यू, यो काय कराले, एवढा सगळा मस्त व्ह्यू मी रात्रीचा घालवत होतो. मुंबई फक्त 80 किलोमीटर आहे. ठाणे 79, वाशी 62.
वा, किती मस्त व्ह्यू आहे इथं, बघू शकता तुम्ही. तर मगाशी आपण तिथून आलो. As you can see me. ओके, थोडं पुढं जाऊ आणि पुढून आपण टर्न घेऊ. मग आता फक्त आपल्याला एक डिवायडर ओळखायचं ज्याने आपण युटर्न घेऊ शकेल. आपण ऑलमोस्ट मुंबईच्या जवळ आलो, ऑलमोस्ट. वा, मस्त रोड आहे यार, जबरदस्त रोड आहे. ओके, सो आपल्याला लेफ्टला जायचं आहे, आपल्याला युटर्न घ्यायचं आहे. तर युटर्नसाठी आपल्याला कुठे काय लोकेशन भेटते का आपण चेक करू. कारण की यार आपण ऑलमोस्ट आता डोंगर भागातून आपण खाली आलेलं, पण आपण इथून आता युटर्नसाठी बघू कुठे काय सापडते का. आणि मग आपण इथून मस्तपैकी युटर्न घेऊन पाठीमागचं पुन्हा ते घाट सेक्शन आपण कव्हर करू. फायनली वी हॅव गॉट सम चान्स टू टेक अ युटर्न. है सर, हाँ, किधर जा रहे हो?